सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे देशात महागाईचा भडका उडाला असून यामुळे सामान्य भारतीय जनतेचे कंबरडे मोडले असा तीव्र आरोप शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते परशुराम उपरकर यांनी केलाय। कुडा इथं महागाई विरोधी आंदोलनात ते बोलत होते। खऱ्या अर्थाने 2014 मध्ये पूर्वीच्या केंद्र सरकारच्या विरोधात मोदीने अनेक भाषणे केली ती आता लोकांना आपल्या रीलच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत। त्यावेळी भाषण केलं होतं की त्या सरकारवर टीका करत होते, पण आज मोदी ज्या पद्धतीने करतायत ते मोदींनी या सर्व जनतेचं कंबरड मोडलेलं आहे। आणि भारतीय जनता पक्षाने निवडणुकीत फक्त उमेदवार विकत घ्यायचे, लोकांना पैसे वाटायचे आणि आपण निवडून आल्यानंतर आपली ताकद जास्त आहे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे। त्यामुळे जनतेने पण याचं लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा प्रकारची जर महागाई वाढत गेली तर भविष्य पिढीचं काय निर्माण होणार आहे। भविष्य पिढीला आज ज्या ठिकाणी आज खाण्यामध्ये ज्या असलेल्या वाहनामध्ये सर्व ठिकाणी दरवाढ होत आहे, उद्या ज्या असलेल्या शैक्षणिक परिस्थितीमध्ये पण अशीच दरवाढ होऊन अनेक लोक आज ज्या पद्धतीने आज नीटचा पेपर फुटला, त्या पेपर फुटल्यानंतर आज ज्या एका काँग्रेस पार्टीने एक आल्यानंतर जे मोदी सरकार 15 वर्ष आपले फॉलोअर जमा करत आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तिपटीने फॉलोअर या मोदी काँग्रेस पार्टीच्या पाठीने आले। त्यामुळे खऱ्या अर्थाने सरकारवरती किती रोष तरुणांचा आहे हे बघितलं पाहिलं। तरुणांचा बोध घेऊन ज्या असलेल्या आया बहिणी आणि जे नागरिक यांनी पण घेतलं पाहिजे आणि आपण ठरवलं पाहिजे की ज्यावेळी असे आंदोलन होतील त्यात आपण सहभागी व्हावं। आणि त्यामुळे हा जो मोर्चा काढला हा तुम्हाला डोळ्यात अंजन घालण्यासाठी मोर्चा काढलेला आहे। त्यामुळे सर्व जनतेने पुढच्या कधी आंदोलन होईल त्यावेळी स्वतः सहभागी व्हा। शिवसैनिक करतीलच आंदोलन, पण ते आंदोलन करतील ते तुमच्यासाठी, जनतेसाठी, जनतेला जाग आणण्यासाठी।